हे बघा तिघांची जुगलबंदी लेख जीर आणि बापूस बघा बघूया या मम्मी मारेस उडवलंस मम्मी फुलून मार. तर ही आपली मंडळी काही सुनीलात उरणवर ना हा उरणवरून आलेली आहे ती बघा सगळी जण. मग रवा कोळीत दुपारी जोडूक लक्ष वाय जरा. बोला कसा मार पटापट तांडो कसं वडीन तू सालपटा गेली ते हाताची मार बघू खाली मन म्हणून पाठी सगळी चांगला कांडाप काढ कुळदाचा. हां साला जाऊ कोई तुझ्या हाताची पुन्हा परत म्हणता नाही माका जोडूक बोलवा म्हणून. शाबाश पिंक्यान आयडिया बघा काय केलं ना तिला जोडूचा ना जोड तू 7 वाजे तक जोडीत राहू. थांबायचं नाही गड्या थांबायचं नाही. त्याका बघ बाय हां नाही तर सोंडऱ्यासारख्या मारलेस तर दांडो जर त्याच्यावर बसलो तू मुद्दा म्हणून मारशील वर आ करू दणकावून कुळीचं पीठ येऊ काय बाहेर. चैतन्याने ते बघा मॉप जोडल्यान कुळीत त्याची सालकाडा गेलेली आहे आता नाही म्हणणार नाही होती ना ह्याची अजिबात नाही गेली. मग जा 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 ताप मस्त कर मारीत तर बघ हेरा म्हणते मरणाचं कुळीत आहे यंदा कुळीत खावा किती ती पिट्टी प्रत्येकानं फक्त ऑर्डर करावं खावा किती ती कुळी मोड काढून आमटीच करायची यंदा पावसात. आमच्याकडे कायम पिटी असतं संध्याकाळची. मका पिटी नाही तर जेवण जायत नाही माझ्या. मग आता कालन नसला तरी चालत. जा जा जाऊ जावा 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 हे जावा कांडाप काढा. गो बाय बाय मी आहे पाठी किती अतिशाना असता बघ. थांबा थांबा तर मस्त थोडशे असं वाटतं आपल्याला खरोखर म्हणजे बघणार का वाटतं सगळं आपल्याला हे. जेव्हा आणि चाय खूप मेहनतीचं काम आहे तुमचं सगळं. बघतो ते आम्ही ना शेतीमधलं ते सूर्यफुलं वगैरे बरं वाटतं मला. आमच्या अर्ध्या चाळीमध्ये काय पूर्ण चाळीमध्ये लोकांनी हे सांगून टाके की बघा. कारण बघितल्यानंतर लोकांना असं वाटतं की खरोखर देवगडमध्ये आपलं जवळ गाव आल्यासारखं वाटतं आपल्याला. पूनमताई काय काय बनवतात ते रेसिपी बनवतात ते पण बघायला मजा येते. कालवा विलवाची खूप ते जुने काय तुमचे आहेत ना गणपती फुगड्या बिगड्याचे ते पवारणी बिवारणीचं ते तुम्ही नाव घेता तिचं फेमस आहे फुगड्यामध्ये एकदम. म्हणजे काय हे विचित्र प्रकार. म्हणजे असं वाटतं की आम्ही सिरियल बघतो नारिंग पायचीला असलं लवकर येत असतं दांडे मारूक लागला असता. अरे मारले असते ना आम्ही. ह्या वर्षातलं आमचं कुळीत जोडून झालेलो. तर अशा प्रकारे हो बघा काय कुळीत पेरातो बघा खळ्या हो बघा खावा पिठी. त्या पिठीसाठी आमचं कष्ट बघा किती आहेत ते. लहान पोरां दांडक्या घेऊन जोडूचा लागता. तर ही आपली मंडळी काही सुनीलात उरणवर ना हा उरणवरून आलेली आहे ती बघा सगळी जण. मग रवा कोळीत दुपारी जोडूक लक्ष वाय जरा. झाला फिरून. पुष्पाताई तुमका भेटली नसत ना. हे बघा सगळी मंडळी इलेली आहे उरणवरून. खास कलर्स ऑफ कोकणला भेट देण्यासाठी इलेली आहेत. येत आहेत. पूनम नाही आहे ती. पूनम बाहेर गेली आहे. तिकडे जायचं आहे मग चला. तिकडनं चालत जावं लागलं. हो 10 मिनटं लागतात. गाडी नाही जाणार चालत इथून जावं लागलं. येते ती. होय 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 येऊया तुम्ही येवा गावात. तसं नाही इथे कोणालाही विचारलात ना नारिंगरे कुठे आलं कलर्स ऑफ कोकण म्हणून विचारलात की कोणी सांगणार. हां नाही हो आताशा आंबेच नाही. आगळ नाही मिळत जास्त. आम्ही कोकमांना जास्त लावतो आगळ. आणि हा असतो विकायला तो पातळ असतो. हां तो जाड महागाऊ असतो आणि मिळत आणि सहसा ठेवत नाही. फक्त आम्ही घरगुती करतो म्हणून तो आम्ही घरात ठेवतो. हां तो निघतो किती 1 ते 2 लिटर मिळतो आम्हालाच.
मग तो विकणार काय? पहिली ज्यावेळी फोडतात ना कोकमं त्यावेळीच तो काढून ठेवतात रस आलेला. आम्ही तसं नाही करत. तो रस 3 वेळा त्या कोकमांना सुकून लावावा लागतो. आज सुकवली कोकमं की संध्याकाळी आगूळ लावून ठेवायचा, की दुसऱ्या दिवशी परत सुकवायची, की परत आगूळ लावायचा. असा करून तो घट्ट होतो. मग तो घट्ट आगूळ बाजूला आम्ही काढून मग तो हे करतो. मग तो आम्हालाच मच्छीला आणि लागतो. त्यामुळे मग जास्त नाही ठेवत. आल्या पुष्पाताई आल्या. हे बघा, या पुष्पाताई. अर्धा तास झाला आम्ही तुमची वाट बघतो. आताच फोन केले. आत्ताच काय? 2च फोन झाले. 2 नाही 3 झाले. नंदन का विचार. पुष्पाताई आमच्या घरी उरायला. पुष्पाताई येते, ती नारिंगराच्या बाहेर जात नाही. ती तिकडे कुठे येणार उरणला? तिला विचारा उरण कुठे माहिती आहे? आमची गाडी आहे येता का? उरण खया काय माहिती. तिकडला तरोळच्या पुढे. बाय बाय. ती पिशवी घ्या, नाही तर ठेवून जाशाल. बाय बाय. आता पण तुमचाच व्हिडिओ लावलात त्यांनी घरी. दिवसभर व्हिडिओ बघत असतात तुमच्या. परवा येतो म्हणून सांग, परवा येतो म्हणून. चला येता का? नाही. चला चला. चला. काय लावलं होता? आत्ता काय ना, आता कुळीत काढलाय तो, काय सुकत घातलाय म्हणून तुमका सांगलाय दुपारी झोडूक थांबा म्हणून. दांड्याने झोडूचो. म्हणजे तुमचा पटकन सोपा काम व्हायला. मग मॉब जण मागच्या वेळी एकदा इल्ली बरेच जण. हे बघा, इकडे वाली, कुळीत, भुईमुग सगळा वगैरे करतात. चवळी वगैरे. हा, ह्या कुळीत आता सुकट टाकलाय झाडून. आता तो दुपारी दांडे घ्यायचे आणि झोडायचा. जावा काठीन जोडून घेऊन जावा. ओमकार त्या इंचेच ओम्यांचे. चला चला चला, बाय बाय. तर मंडळी, आपल्याकडे आता सबस्क्रायबर इल्ली उरणवरून, आणि आमची सगळी कुळदांची धांदल का. मी जरा बाहेर गेलो आहे. तर आता दुपारी काल जोडलो कुळीत, आणि आता दुपारी पण जोडूचो आहे बघा. बरेच तो 3 कोपऱ्याचा अजून जोडूचो कुळीत. आणि पिंकी आणि तिकडे वारे होतात. तर चला आता दुपारी भेटाय आपण. तर चला मंडळी, आपलं काम आज कुळीत 3 कोपरे रवले ते झोडूया. टाकूया झोड पाहून, मग कुळीत झालो. दांडको खायला माझं. बाय बाबू लांडो मारीचा धड नाही. आकडे मारी तू चोकर मार जा तकडे. माझा बुटू त्याच्यात माझा बाबू तू एकतो. बोला कसा मार पटापट. तांडो कसं वडीन तू. सालपटा गेली हाताची. थांबायचा नाही, मरण काढून दूर जायचं. घोडा कोयवा. एवढे पिढवून देतात. बघते काय जोरान माय. तू माझ्या बरोबर मारला असता कसा होता. मार. उचल पटापट. संध्याकाळ गाणी जोडीच राहू. का पीठ पाडू आपल्या भाऊना आपण पुरी करायची काही. थोडा वेळ धरून जाऊ, मग तू जाऊ घेणार. मग तू जाऊ की बाई मार मार वैते लवकर. लगा के अय्या. यो वर करते काय. हा काय जाबो. अजून येऊ इलो नाही. यो शेंगी. मार बाबू खाली मान माझी पाठी सगळी. ते मोबाईल गेम मी गेलं तर जायच नाही कशी भाऊ. चांगला कांडाप काढ कुळदाचा. हां,
साला जाऊ कोई तुझ्या हाताची पुन्हा परत म्हणता नाही माका जोडूक बोलवा म्हणून. शाबाश. पिंक्यान आयडिया बघा काय केलं ना ती जिला जोडूचा ना जोड तू 7 वाजे तक जोडीत राहू. शाबाश. दांडे कमी मारेल वाटते ना. नाही ना हाती जवळ येईल पण कांदे कमी हाती जवळ येत नाही. कुठं थांबायचा नाही. थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. फक्त आजी बिजी इले तकडे जाताडा सांभाळ नाही तेव्हा मारशी दाट. दांडू केवढं वा मस्त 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 वाटत तुका बघा कसं जोडता पोरगो जोड. वाटा काय नारिंगऱ्यात जाऊन काहीतरी आम्ही कुळीत जोडलो. हा आमका वाटायची गरज नाही. मॅडम सांगती पिठी खायला कशी हवी. एका पाठीपुढे मारा. एक हे बाईक कळत नाही त्याच्या मार चैतन्य तू. शाबाश. आताचा भेदकाळ गेला की का मार तू. मस्त जोडतोस तू चैतन्य एकदम पॉवरफुल. उंचीप्रमाणे दांडू घेतलंस ते का बघ बाय. हां नाही तर सोंडऱ्यासारख्या मारलेस तर दांडू जर त्याच्यावर बसलो तू मुद्दा म्हणून मारशील वर हा करू. सांगता ना त्याची गेजमेंट घेता आता एका बोल ओळखण्याला नाही खूप करू. मग आहे ना माहिती आहे ना बाईक ते पोकडे मार. माय तू मार. तुझ्या अंगातल्या या याला उदान मारायला. शाबाश. जो पाटणार समजा पाठतो कुळीत कसं फटाफट यावं जायचो फुटत जाऊ कोय. राग सोड राजे म्हणायचे. मार आडो दिलो मारी जाऊ. हां मार तू डोंबल्यास मात्र अंडा दिलो आडू पण काय खेळा करून नाही मारू कोणी. दणकावून कुळीचं पीठ येऊ काय बाहेर. चैतन्याने ते बघा मॉप जोडल्यान कुळीत. हाताची सालकाडे गेलेली आहे आता नाही म्हणणार नाही होती. नाही याची अजिबात नाही गेली. मग जा ताबा मस्त कर मारी त्या बघ आउट करी तू उद्या शाळेत जाऊ नाही मी. येडा की काय येडा ना येडा जाऊन असं त्याची सोलकडे जाते तो शानो बोलतो धुरलो जाणार. थंडा बघल्यावर पाय दांडू टाकून दिले. स्प्राईट खाओ पहिल्यांदा स्प्राईट येतात स्प्राईट झाल्याची ढेकर येऊ त्याची मीठ घालू का होता वाज जरा त्याच्यात वरती राहा पाक. एक लिंबू मीठ घालू करतो जमणार. वाज पाणी ओतून ठेव एक पेलोवर म्हणजे वाढात. कोणीतरी केले नाही सांगते रे कोणी हे निघताना थंडात केलेले नाही. हेरा म्हणते मरणाचं कुळीत आहे यंदा कुळीत खावा किती ती पिट्टी प्रत्येकानं फक्त ऑर्डर करावं. खावा किती ती कुळी मोड काढून आमटीच करायची यंदा पावसात. आमच्याकडे कधी करता अशी माका आठवतच ना होय ना गो. करता मी तर तसं वाटतं तू खाताना दिसतो नुसत्या कुळदाचा कालान करून कसला लागता. त्या काळी आम्ही असेच दिवस काढले. आम्ही नाही काढली की खाल्लंय मी एकदा पिंक्यान भरवलेलं आहे.
होय ना पिंक्या कुंड्याची भाकरी भरवलेलं ना आपल्या कुळदेवर नसं येतं कुळदेव काय ना होय पिंक्यान माका जोडलेलं आहे होय कळा होता नितूची काहीतरी कळ काढलंय तर नितू तुझे पाठ धरलेले आमच्याकडे कायम पिटी असतं संध्याकाळची माका पिटी नाही तर जेवण जायत नाही माझ्या मग आता कालन नसला तरी चालत काय त्या पिठी खातो माका संध्याकाळची पिटी बरोबर शिवाय मग भातच जायत नाही ती पण आणि गरम गरम होई जर गरम नसली मग ती टाकल्या पिंक्याक माहिती आहे पिटी माझ्या अंगावर पण पडली होते ना आता नव्हतं ना जा जा जाऊ जावा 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 हे जावा कांडाप काढा हो बाय बाय मी आहे पाटी किती अतिशाना असता बघ दांडो नाही तर मी काय करू त्याला जा म्हणते मी 2-4 मिनिटात आधी काही दुसरा दांडो मस्त हलू बाया खेळ तो अडचणी करतो तो दुसऱ्या कामाकडे लावणार भात टाकून माणूस पाळणार होतो तुम्ही आता कुळीत टाकूचे टाकून आम्ही एक गाणी जोडून झाली तेव्हा काय धडलं काय नाही माहिती लोकांची वेळला आमचा माहित नाही की लोकांची वेळला ही बघा माझी मम्मी पहिल्यांदा कोळीत जोडतं कुळीत झाडून गेला म्हणून हो आणि मगापासून जोडला होता काय दोन्ही भावा बहिणींचे एक साथ येतात ही बघा तिघांची जुगलबंद्या लेख जीर आणि बापूस बघा बघूया ह्या मम्मी मारेच उडावलंस मम्मी कुलून मार ए मस्त तू अगे गेलो कुळीत सगळं बाहेर घडले ना माझ्या म्हणा मग ओ परत सांगा ते पुण्याने पुष्पण नाही घडल्याने एकुडी व्हिडिओ गावून बघून गेला हा चालू हा औचिंडीचे हे काम केलं नाही ना एवढ्या होत्या दोघांनी नाही मी आणि आमची वर रे बाबा तूच तो माझाच मामा काय ना तू भात सापडली नसती तुका चक्कर खरी त्या का ऊन मरणाचा लागा तेव्हा थांबा थांबा इथे मस्त थोडीशी आहे भाळा जायचं का हे बघा अर्ध कुळीत काढलेलं आणि हे बघा अर्ध जर पैसरलेलं मम्मी आमची दमली असा बाय चुकीचं दांडो मारीत असा हैदी जर त्या प्रकारे ह्या वर्षातलं आमचं कुळीत जोडून झालेलो आणि आता तर अशा प्रकारे हो बघा काय कुळीत पेरातो बघा खळ्यार हो बघा खावा पेटी त्या पेटीसाठी आमकां कष्ट बघा किती आहेत ते लहान पोरां दांडक्या घेऊन जोडूचा लागता तर मंडळी हे बघा आपले कुळीत जोडता सबस्क्रायबर पण इलेत मुंबईवरनं हो भाडू विसल्या राहतो ते बघा आता अकडे केला होता यार अजून लावूचे तर ते कुंडे बरं मस्त हा असं वाटतं आपल्याला खरोखर म्हणजे बघण्यासारखं वाटतं सगळं आपल्याला हे घेऊ चाय घेऊ खूप मेहनतीचं काम आहे तुमचं सगळं बघतो ते आम्ही ना शेतीमधलं ते सूर्यफुलं वगैरे बरं वाटतं मला नानांग ते बघा नाना हा अरे नाना माझी विशेष बोलता येतं नाना खूप मेहनती आहेत हा कामदार नाही का हो काम सगळं आणि ते मला हसायला आलं होतं का ते मागे ते तुम्ही पुष्पाचा बड्डे करायचं ना ते तेव्हा तर मला खूप हसायला आलं होतं एकदा 20 तारीख हो बाकी मी लोकांना सगळ्यांना सांगतो आमच्या अर्ध्या चाळीमध्ये काय पूर्ण चाळीमध्ये लोकांनी हे सांगून टाके की बघा कारण बघितल्यानंतर लोकांना असं वाटतं खरोखर देवगडमध्ये आपलं जवळ गाव आल्यासारखं वाटतं आपल्याला माहिती आहे शिगम्या बिगम्याचं हो सिगम्याचं तुमच्या दिंडीचं सगळं आम्ही बघतो सगळं लावून बघतो आम्ही नेहमी
आणि आता पण तुमचं जस्ट झाले 2-3 ते परत ती पूनमताई काय काय बनवतात ते रेसिपी बनवतात ते पण बघायला मजा येते कालवा विलवाची. कालवाची आणि कसली बाय बनवलेली. मग खूप बरं वाटतं मला ते बघून. म्हणजे ते तुम्ही नेपाळी लोकांना ते वॉचमॅन बिचमॅन तुमचे आवाज ते खूप ते जुने काय तुमचे आहेत ना गणपती फुगड्या बिगड्याचे ते फवारणी बिवारणीचं ते तुम्ही नाव घेता तिचं फेमस आहे फुगड्यामध्ये एकदम. म्हणजे काय हे विचित्र प्रकार. म्हणजे असं वाटतं की बघताना बरं वाटतं जरा. असं वाटतं की या फुगड्या पण आपण कधी एवढ्या बघितलं नव्हतं. यूट्यूब खूप वेळा बघितलं आम्ही पण तुमचा तो परफेक्ट आहे याच्यामध्ये. आणि ते एवढं सिरियल म्हणून आम्ही बघतो. असं वाटतं की आम्ही सिरियल बघतो नारिंग. वायचीला असलं लवकर जास्त दांडे मारूक लागला असता. अरे मारले असते ना आम्ही. हो ना. अरे ते पण आम्ही करू शकतो माहिती आहे. हा हे बरं आहे आणि मजा येते ना करताना. समजलं. खूप मस्त मस्त गाव पण छान वाटतं एकदम. असं पर्यटन सारखं वाटतं एकदम. होय होय. हे तुमचे ना सगळे शेती आहे थंय भुईमुगा 2 कोपऱ्यांका 6 कोपऱ्यांका कुळीत होतो. आता कुळीत काढून झालो. पाऊस येत म्हणून झोडून घेतला वेळेवर. मग हे ब्लॉग तुम्ही लगेच चेक करता काय? हो 2-4 दिवसात जाता. 4 दिवस जातात. मग आपले इनू साहेब कधी येतात मग? तो मुंबई काल गेलो. मुंबई काल गेले का? होय होय. अच्छा, अच्छा. इतक्या गावात आता मी पडले काय दा काय माहित्या खाली कोण इलाच कोणा कुपळून नेले होय होय गे होय तो पण नेले बायच्या वर्षी तो वर्ण कोणी नेले वर्ण कसं ने होय तो का पळायला दिसतात तो बघ त्या बाजून या बाजून बघ. आता गुळणा झाला का गोळा झालो शाप. नाहीतर का शेती जाण्याचं अजून. कुपळून कोणा न्यायचो काय सांगणार नाही. तर मंडळी आपले मध्ये सबस्क्रायबर इले त्यामुळे या वारे उचाकडे वारे तुतावता राहूला अर्धा. तर मंडळी अशा प्रकारे बघा कुळदाचं काम झालेला. आता फक्त चाळूचे वगैरे रोवलेले आहेत. मग डायरेक्ट दळूक इव भटांची वाटता जावा घरात चला. तर अशा प्रकारे कुळदाचा आपला काम झालेला. आता भुईमुग रोवला 2 कोपऱ्याचं तो आता पुरो करू. बघूया वेळ कधी मिळणार तो आता काढू. कुळदाचा झाला म्हणजे आता कुपरूकच सुरुवात करूच्या भुईमुगात. तर चला अशा प्रकारे इथेच थांबूया. धमाक झाला दांडे मारून मारून.